नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। उभाटा गटाकडे सक्षम उमेदवारांची कमतरता, निलेश राणे यांचा टोला। कणकवली विधानसभा मतदारसंघात पालकमंत्री नितेश राणेंचा उभाटाला धक्का आणि भाजपचे रुपेश पावसकर यांची बंडखोरी कायम। आता पाहूया सविस्तर बातम्या। घावनाळे मतदारसंघात सध्या निवडणुकीचे वारे जोरदार वाहत आहेत। शिवसेना आणि भाजपा महायुतीने या जागेसाठी दीपक नारकर यांना संधी दिली आहे। सिंधुदुर्ग जिल्हा परिषदच्या आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असलेल्या 8 पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुका दिनांक 5 फेब्रुवारीला होऊ घातलेल्या आहेत आणि मी 32 घावनाळे जिल्हा परिषद मतदारसंघ मधून या शिवसेना धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढवत आहे। तसेच माझ्या जिल्हा परिषद मधील गोठोस पंचायत समिती मतदारसंघामध्ये पंचायत समितीच्या मतदारसंघामध्ये दिव्यानी खरात याही या ठिकाणी धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक लढवत आहेत आणि घावनाळे पंचायत समिती मतदारसंघामधनं अर्चना घावनाळकर ह्या भारतीय जनता पक्षाच्या कमळ या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत। हा मतदारसंघ अतिशय ग्रामीण भागातील मतदारसंघ आहे। घावनाळेला हा मतदारसंघ जो सुरू झाला तो थेट आंजिवडीच्या टोकापर्यंत म्हणजे कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सीमारेषेपर्यंत हा जाऊन पोचलेला हा मतदारसंघ आहे। त्या मतदारसंघामध्ये अनेक आव्हानं आहेत। दळणवळणाची आव्हानं असतील किंवा विकासात्मक आव्हानं असतील, या सगळ्या गोष्टी सुलभतेने घेण्यासाठी या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून आम्ही सर्वसामान्य जनतेनं आम्हाला निवडून दिलं तर एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून आम्ही या जनतेचे नक्कीच प्रश्न सोडवण्यासाठी नक्कीच मदत करू। अतिशय चांगला प्रतिसाद आहे। लोकांचं म्हणणं आहे की केंद्रामध्ये आदरणीय नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान म्हणून अनेक वर्ष या ठिकाणी काम करत आहेत। राज्यामध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत, त्याचप्रमाणे एकनाथरावजी शिंदे साहेब आणि अजित पवार साहेब हे उपमुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी काम करतायत आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं आपण ज्यांना नेतृत्व मानतो किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे आम्ही नेते मानतो ते आदरणीय आमचे माजी केंद्रीय मंत्री माजी मुख्यमंत्री आदरणीय राणे साहेबांचा हा जिल्हा आहे। त्यांच्या नेतृत्वामध्ये आदरणीय नितेशजी राणे साहेब पालकमंत्री म्हणून या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं काम बघतायत आणि आमचे या भागाचे आमदार आदरणीय निलेशजी राणे साहेब चांगल्या पद्धतीनं काम करतात। त्यामुळे लोकांचा कल हा या ठिकाणी महायुतीच्या बाजूने आहे, कारण लोकांना माहिती आहे की केंद्र सरकार आपलं आहे, राज्य सरकार आपलं आहे। त्यामुळे केंद्राच्या आणि राज्याच्या ज्या योजना आहेत त्या जर योजना सर्वसामान्य ग्रामीण भागामध्ये जर राबवायच्या असतील तर आपल्याला जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या ठिकाणी निवडून देणं अत्यंत गरजेचं आहे। त्यामुळे अनेक जण त्या ठिकाणी म्हणतात की महायुतीशिवाय आपल्याला कोणत्याही प्रकारचा पर्याय नाही। शिंदे साहेबांनी आणि आमदार साहेबांनी ज्या योजना राबवल्या त्याचा आपल्याला फायदा होणार का? नक्कीच फायदा होईल। आता शिंदे साहेबांनी जी लाडकी बहीण सगळी प्रभावीपणे योजना राबवली त्याचा फायदा तर संपूर्ण या ठिकाणी महाराष्ट्र राज्याला झाला आहे, आपल्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी झालेला आहे। आणि आमदार साहेबांचं व्हिजन आहे की या माणगाव खोऱ्यामध्ये येणारे जे 36 गाव आहेत त्यामध्ये ग्रामीण भागामध्ये जास्तीत जास्त या ठिकाणी निधी उपलब्ध करून द्यावा। आता उदाहरणार्थ सांगायचं झालं तर आमदार साहेबांनी या ठिकाणी जो आंजिवडे घाट आहे तो आंजिवडे घाटाचा प्रश्न सुद्धा या ठिकाणी सोडवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे। तेव्हा अनेक असे प्रयत्न आहेत की आमदार साहेब त्या ठिकाणी सातत्यानं अनेक प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्नशील आहेत। शिंदे शिवसेनेतून भाजपमध्ये प्रवेश केलेले रुपेश पावसकर यांनी आपली बंडखोरी कायम ठेवत नेरूर मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी जाहीर केली आहे। जिल्हा परिषदची निवडणूक होऊ घातलेली आहे, त्यानिमित्ताने मी नेरूर देऊवाडा या ठिकाणी जिल्हा परिषदचा फॉर्म घेतलेला आहे। या ठिकाणी मला गावाच्या वतीने सांगितण्यात आलंय की तुम्ही ही निवडणूक लढायची व आम्ही गाव म्हणून तुम्हाला निवडून देणार आहे, कारण माझ्या गावामध्ये 6,000 वोटिंग आहे व इतर गावांचं पकडून 6,000 असं 12,239 असं वोटिंग आहे। या ठिकाणी सांगू इच्छितो की या ठिकाणी सर्व पक्षीय असतील त्यांनी मला पाठिंबा द्यायचं जाहीर केलेलं आहे व तो निर्णय आम्ही तुम्हाला
ज्या 27 तारीख ही फॉर्म घेण्याची लास्ट तारीख आहे, त्यावेळी सर्व जण बसून एकत्र, म्हणजे अपक्ष असतील, काही पक्षातील लोकांनी भरलेले फॉर्म असतील, ही निवडणूक होणार आहे. आणि या ठिकाणी स्थानिक ह्या विषयावर बरेचसे पक्षातील लोक असतील किंवा ग्रामस्थ असतील, हे एकत्रित झालेले आहे. त्यामुळे मी ही निवडणूक 100% लढणार व 100% जिंकणार. तिसरी आघाडीचा प्रयत्न आहे. एकत्रितच लढणार ना, असं ते विषय नाही. गाव पॅनल किंवा जे कोण आम्हाला सपोर्ट देतील त्यांना घेऊन आम्ही चालणार. तो मग कुठच्या पक्षात असू दे, आम्ही त्याला घेऊन चालणार. म्हणजे असं काही भेदभाव नाही की ही स्थानिक आहे, हे आमदार खासदाराचं इलेक्शन नाहीये. त्यावेळी आम्ही त्यांना म्हणजे जो होते त्यावेळी आमच्या परीने त्यांना मदत केली, सर्वांनी केली. म्हणजे ज्या ज्या व्यक्ती, आता ही फक्त स्थानिक निवडणूक आहे, स्थानिकांचा मुद्दा घेऊन आम्ही वाटचाल करणार आहोत. पॅटर्न हा होऊ शकतो. शेवटी कसं आहे माहिती आहे, हे ग्रामस्थांनी ठरवलेलं आहे, गावाने ठरवलंय की हे लढायचं, त्यामुळे तेच पॅटर्न तयार करणार. आम्हाला पॅटर्न तयार करायची गरज नाही, गावच पॅटर्न तयार करतो. आणि गावाने सध्या पॅटर्न नेहरू जिल्ह्यामध्ये तयार पण केलेला आहे. तुम्ही पाहिजे तर खातरजमा करू शकतात, प्रत्येक गावात जाऊ शकतात, तिथली माहिती घेऊ शकतात आणि करू शकतात. काय असेल 27 तारखेला आता सुट्टी आहे, 3 दिवस सुट्टी असल्यामुळे बंद आहे. ते 27 मंगळवारी आम्ही आमची भूमिका जाहीर करू. नेहरू जिल्हा परिषद एकूण काय म्हणतात 6 ग्रामपंचायती आहे, 4 ग्रामपंचायती भाजपच्या आहे. नियोजन म्हणजे आम्ही ग्रास लेवलवर काम करतोय, त्यामुळे प्रत्येकाशी आमची नाळ जुळलेली. हे कसं मी परत एकदा सांगतोय, ही स्थानिक आहे, ही स्थानिक आहे. ते कसा उपलब्ध उमेदवार पाहिजे, उपलब्ध पाहिजे, तो सर्वसामान्यात पाहिजे. त्याने त्या 12,000 वोटर्स आहेत त्यापैकी लोकांना ओळखणारा पाहिजे, अशी लोकांची मागणी आहे. त्या दृष्टीने आम्ही ती वाटचाल करत आहोत. मी भाजपकडे फॉर्म भरलेला ना. या कसं असतं साहेब, नगरपंचायत बघा ना, नगरपंचायतला युती नव्हती, बरोबर ना, आता युती झाली आहे. आता हे स्थानिकात कसं असतं, अनेक कार्यकर्ते असतात, इच्छुक असतात, आपल्या बरोबर गावात काम करत असतात. त्यांची पण इच्छा असते की मी माझ्या गावाचं नेतृत्व करावं आणि संधी तरी त्यांना मिळावी. त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न केले, तिकीट पण मागितलं होतं भाजपकडे, देण्याचं पण मान्य केलं, सगळ्या गोष्टी होत्या. पण मी कुठच्याही पक्षावर नाराज नाही, मी नाराज नाही. कारण शेवटी त्या पक्षाचा जो निर्णय असतो त्याचा ते पक्ष आपला निर्णय घेत असतो. पण आम्ही आता असं ठरवलंय की सर्वांनी एकत्रित येऊन ही निवडणूक लढायची आणि जिंकायची आहे. नाही, युती धर्माचा विषय नाही, इथे स्थानिक मुद्दा आहे. आम्ही काय सांगतोय, सर्वांना घेऊन चालणार आम्ही. सर्वांना, जो आमच्यावर येईल तो आमचा. खासदार नारायण राणे साहेबांनी महायुती घोषित केली, त्या संदर्भात आता तुमची या ज्येष्ठ तुमचे काही नेते असतील, अध्यक्ष असतील, भाजपचे कार्यकर्ते सुद्धा अपक्ष निवडणूक लढवतात, त्यांची काही चर्चा झाली का या संदर्भात? नाही, मी कशाला चर्चा करू, त्यांचे तो येतीचे धर्म ते पाळणार नाही, मी कशाला सांगू. मग हे माझा विषय नाही ना, मी माझ्या स्थानिक या मुद्द्यावर निवडणूक लढवतोय. त्याचे जे माझे कोण भाजपचे असतील, कोण उबाटावाले असतील, कोण काँग्रेसचे असतील, मनसेचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, वंचितचे असतील, RPIचे असतील, त्यांना घेऊन आम्ही चालू ना, काय असेल ते करू. समोरचे जे प्रतिस्पर्धी आहेत ते ज्येष्ठ नेते आहेत शिवसेनेचे, कसं पाहता तुम्ही त्यांच्याकडे, एकंदरीत कशी लढत होईल? नाही, लढत कसं असतं माहित आहे, त्यांना दीर्घ अनुभव आहे. त्याने म्हणजे ते मातब्बर आहेत, त्या राजकारणाला ते खूप, आणि ते आमचे गुरु पण आहेत. त्यामुळे निवडणूक आम्हाला माहिती आहे, गुरुला शिष्याला माहित असतं ना गुरुजी आहे. त्यामुळे काही असं काही नाही, ते होईल. ते आहेत सगळे आहेत. आम्ही अपक्ष भरलेले आहेत, पक्षाने भरलेले आहे, सगळं आहे. ते 27 तारीखला आम्ही जाहीर करू. हा, पाठिंबा. देवगड येथील ठिकठिकाणच्या गणेश मंदिरांमध्ये गणेश जयंतीचा उत्सव मोठ्या भक्तिभावात साजरा करण्यात आला.
कणकवली तालुक्यातील खारेपाटण आणि जानवली जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये पालकमंत्री नितेश राणे यांचा करिश्मा पाहायला मिळत आहे. कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये बघितलं तर वैभववाडी, देवगड आणि कणकवली हे 3 मतदार तालुके येतात आणि त्यामध्ये पहिली जी बिनविरोध निवड झालेली आहे ती आपण बघितली. वैभववाडीमध्ये पंचायत समितीचे एक सदस्य आहे तो बिनविरोध निवड झाला होता. त्यानंतर बघितलं तर आपले जानवलीमध्ये एक पंचायत समिती सदस्य बिनविरोध झाला होता आणि भाजपचे ते उमेदवार निवडून आला होता. आणि त्याच्याच बरोबर आता जिल्हा परिषद कलमठ पंचायत समितीचे वरवडेचे सोनू सावंत हे देखील विजयी झाले होते, बिनविरोध निवड झाले होते. कारण विरोधी जे उमेदवार होते उद्धव ठाकरे असेल किंवा अन्य पक्षाचे आहेत त्यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतला होता, त्यामुळे बिनविरोध निवड झाली. त्यामुळे पालकमंत्री नितेश राणेंचा करिश्मा पाहायला मिळाला. आज जिल्हा परिषदच्या उमेदवारांनी उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे. खारेपाटणच्या जे प्राची इसवलकर भाजपचे उमेदवार आहेत त्यांच्या विरोधात भरलेले तळगावकर म्हणून जे उमेदवार होते उद्धव ठाकरे सेनेचे त्यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतलेला आहे. तसंच बघायला गेलं तर जानवली मतदारसंघातून कांबळे यांनी उमेदवारी अर्ज भरला होता उद्धव ठाकरे सेनेकडून, त्यांनी देखील उमेदवारी अर्ज माघार घेतलेला आहे आणि त्यामुळे जानवलीमध्ये जाधव यांचा विजय झालेला आहे, बिनविरोध निवड झालेली आहे. त्यामुळे 2 जिल्हा परिषद हे जे बिनविरोध झालेले आहे आणि देखील जे काही जिल्हा परिषद सदस्य आहेत त्यांची चाचपणी सुरू आहे ते देखील बिनविरोध होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पालकमंत्री नितेश राणे यांचा करिश्मा या विधानसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळतो आहे. जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जर पाहिलं तर पालकमंत्री जिल्ह्यात पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भाजप आणि महायुतीचा विजय होण्यासाठी ठाण मांडून आहेत आणि प्रत्येक जे उमेदवार आहेत हे उमेदवार प्रत्येक जण आपापल्या परीने प्रयत्न करत आहेत. कशा पद्धतीने निवडणुकीमध्ये सामोरे हे देखील पाहणे करत. पण सध्या परिस्थिती पाहिली तर पालकमंत्री नितेश राणे यांचा करिश्मा आता कणकवली मतदारसंघामध्ये दिसून येत आहे. उमेश बुचडे, कोकणचा लाईव्ह, कणकवली. बांदा जिल्हा परिषद मतदारसंघातून भाजपचे उमेदवार माजी सभापती प्रमोद कामत बिनविरोध निवडून आले आहेत. अपक्ष उमेदवारानं अर्ज मागे घेतल्यानं त्यांची जिल्हा परिषद सदस्यपदी थेटवर्णी लागली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका सध्या होऊ घातलेल्या आहेत आणि त्याची जी प्रचाराची जी धामधूम आहे ती कुठेतरी सुरू असताना पाहायला मिळते. अर्ज मागे घेण्याची तारीख 27 जानेवारी आहे खऱ्या अर्थानं. मात्र आज काही ठिकाणचे अर्ज जे आहेत ते मागे घेण्यात आल्याचं समजतंय. सगळ्यात महत्त्वाची आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सीमेवरचं जे मतदारसंघ आहे, सीमेवरचं जे गाव बांदा आहे आणि बांद्यातला जो एक मतदारसंघ जिल्हा परिषदेचा, त्या ठिकाणावरनं जे अपक्ष उमेदवार होते सुशांत पांगम यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतलेला आहे आणि त्यामुळे माजी सभापती आणि विद्यमान भाजपचे जे उमेदवार आहेत प्रमोद कामत यांची बिनविरोध निवड ही कुठेतरी जिल्हा परिषदच्या या निवडणुकीमध्ये झालेली पाहायला मिळते. बिनविरोध ते निवडून गेलेले आहेत. प्रमोद कामत हे एक अजात शत्रू असं व्यक्तिमत्व बांधा पंचक्रोशीमध्ये मानलं जातं. सगळ्या गावामध्ये त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे आणि अपक्ष समोर असल्यामुळे त्यांनी कुठेतरी हा निर्णय घेतल्याचं तिथल्या लोकांकडनं, तिथल्या जाणकारांकडनं सांगितलं जातं. त्यामुळे निश्चितच भाजपनं सिंधुदुर्गच्या सीमेवरनं जिल्हा परिषदेवर झेंडा फडकवण्यासाठी जी तयारी आहे ती सुरू केलेली पाहायला मिळते आणि बांद्यातनं त्यांचा एक उमेदवार हा बिनविरोध जिल्हा परिषदेत निवडून गेल्याचं आज चित्र या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. त्याचबरोबर तालुक्याचा जर विचार करता जवळपास 9 जिल्हा परिषद मतदारसंघ आहे, त्यातला एक मतदारसंघ आता भाजपकडे गेल्यामुळे उरलेल्या 8 मतदारसंघामध्ये भाजप आणि शिवसेना मोठ्या पद्धतीनं ताकद लावताना पाहायला मिळते. काही ठिकाणी अपक्षांचं आव्हान आहे, जे भाजपचेच निष्ठावान कार्यकर्ते आहेत, भाजपातले जात तेच आज अपक्ष म्हणून त्यांच्यासमोर उभे आहेत. दुसरीकडे उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना सुद्धा टशन देते, त्यांच्या विरोधात त्या ठिकाणी उभी राहिलेली आहे. असं काहीसं चित्र आहे. पंचायत समिती जवळपास 18 जागांवर लढली जाते आणि प्रत्येक गावागावामध्ये आज प्रचाराची रणधुमाळी पाहायला मिळते. अगदी काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत. 27 तारीखला अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं जी लढतीचं जे चित्र आहे ते स्पष्ट होताना पाहायला मिळणार आहे. मात्र तुर्तास बघितलं तर कणकवलीनंतर आता सावंतवाडी मतदारसंघात सुद्धा ज्या पद्धतीनं बिनविरोध पॅटर्न जो आहे तो कुठेतरी सुरू झालेला पाहायला मिळतो. जे समाजासाठी काम करणारी माणसं आहेत किंवा राजकीय क्षेत्रात, उद्योग क्षेत्रात, या सगळ्याच क्षेत्रात योगदान देणारे जे प्रमोद कामत आहेत त्यांना कुठेतरी बिनविरोध पाठिंबा हा बांदा जिल्हा परिषद मतदारसंघातल्या मतदारांनी, तिथल्या सगळ्या लोकांनी दिलेला पाहायला मिळतोय. विनायक गावस, कोकणसात लाईव्ह, सावंतवाडी. कुलगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील अपक्ष उमेदवार मंगेश तळवणेकर यांनी आज बांदावर जात आपल्या प्रचाराला सुरुवात केली आहे. कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील अपक्ष उमेदवार मंगेश तळवणेकर यांनी आज बांधावर जात आपल्या प्रचाराला सुरुवात केली. कारोडे येथील शेतात काम करत असलेल्या शेतकरी महिला भगिनींशी त्यांनी संवाद साधला. कारोड्या गावातून तुमचं प्रतिनिधी म्हणून आता जिल्हा परिषद उपवास आहे. माका ह्याच्यापूर्वी खूप सांभाळल्या, 3 वेळा सरपंच केल्या, जिल्हा परिषद पाटील सभापती केल्यात.
आता तुमचा आशीर्वाद घेऊन मी इलोय, माका फक्त आशीर्वाद द्या. असलेली सगळी कामं तुमची काय असत तितकी जमतील तितकी करतोय. हा शाबास, बस इतकेच वळत. चला, इतकेच चांगलं तरी खुश झालात. सावंतवाडी तहसीलदार कार्यालय येथे जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपलं एक मत देशाचं भविष्य घडवू शकते, जबाबदार नागरिक बना, मतदान करा असा नारा देत वोटर सेल्फी पॉईंटचं लोकार्पण निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी समीर घारे यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. सावंतवाडी तहसीलदार कार्यालय येथे जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपलं एक मत देशाचं भविष्य घडवू शकतं, जबाबदार नागरिक बना, मतदान करा असा नारा देत वोटर सेल्फी पॉईंटचं लोकार्पण निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी समीर घारे यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. राज्य निवडणूक आयोगाच्या कार्यक्रमानुसार सावंतवाडी जिल्हा परिषद व पंचायत समिती विभागातील मतदारांना मतदानाबाबत जागरूक करण्यासाठी विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. आज सेल्फी पॉईंटचं लोकार्पण निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी समीर घारे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार श्रीधर पाटील, गट विकास अधिकारी वासुदेव नाईक, निवडणूक नायब तहसीलदार श्रीमती तारी, कर निर्धारक अधिकारी प्राची पाटील, बांदेकर कॉलेजचे तुकाराम मोरजकर आदी उपस्थित होते. मान्य राज्य निवडणूक आयोगाच्या कार्यक्रमानुसार आपण सावंतवाडी जिल्हा परिषद विभाग आणि पंचायत समिती विभागासाठी मतदान प्रक्रिया घेत आहोत. तर या प्रक्रियेमध्ये मी निवडणूक निर्णय अधिकारी समीर घारे सर्व जनतेला आणि सर्व नागरिकांना आवाहन करतो की सर्व मतदारांनी जास्तीत जास्त मतदान करून या लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये सहभाग व्हावा. त्यासाठी आम्ही विविध उपक्रम राबवत आहोत. त्यासाठी आज हा सेल्फी पॉईंट आपण उद्घाटन केलं. त्याच्यानंतर स्वाक्षरीची मोहीम सर्व जिल्हा परिषद विभागामध्ये आणि प्रत्येक गावागावामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून आपण जनजागृती देखील करणार आहोत. धन्यवाद. क्रीडाई कोल्हापूरच्या वतीनं आयोजित बहुप्रतीक्षित दालन 2026 या गृहप्रदर्शन व वास्तू प्रदर्शनाचा शुभारंभ येत्या 30 जानेवारी रोजी होणार आहे. मी पवन जामदार, सहसमन्वयक क्रीडाई कोल्हापूर दालन 2026. तर हे वास्तुविषयक जे बांधकाम व्यावसायिकांचं प्रदर्शन आहे दालन, हे आमचं 13वं दालन आहे. आता सध्या आतापर्यंत 12 दालनांची यशस्वीरित्या पूर्ण झालेले आहेत आणि पश्चिम महाराष्ट्रातलं हे एक भव्य वास्तू प्रदर्शन असते. यावेळेला त्यात साधारण 170च्या आसपास स्टॉल आहेत आणि बांधकाम व्यावसायिकांचे 100 स्टॉल बांधकाम व्यावसायिकांचे आहेत आणि 70 स्टॉल आम्हाला लागणाऱ्या त्या अनुषंगानं जे बांधकाम व्यवसायासाठी लागणारे जे साहित्य आहे त्या साहित्याचे 70 स्टॉल आहेत. 30-31 जानेवारी, 1 फेब्रुवारी आणि 2 फेब्रुवारी असा 4 दिवसांचा हा आपल्या प्रदर्शनाचा कालावधी आहे. सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 8 वाजेपर्यंत प्रदर्शन सर्वांसाठी खुलं राहील. महासैनिक दरबार लॉन म्हणून कोल्हापुरात आपल्या इथं आहे लाईन बाजारला, तिथंही असेल. आणि त्यात 4 दिवसांची रूपरेषा अशी आहे. पहिला 30 तारखेला सकाळी 11 वाजता माननीय नामदार पालकमंत्री साहेब प्रकाश आंबेडकर साहेब, कोल्हापूरचे पालकमंत्री आहेत, त्यांच्या हस्ते उद्घाटन असेल. तसंच त्यावेळेला आमचे कोल्हापूरचे खासदार श्रीमंत शाहू महाराज, आरोग्यमंत्री माननीय हसन मुश्रीफ साहेब, वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री राजेश क्षीरसागर साहेब, खासदार धनंजय माडिक साहेब, आमदार अमल माडिक साहेब, आमदार चंद्रिक नरपिके साहेब, आमदार सतेज पाटील साहेब, माजी खासदार संजय मंडलिक साहेब, त्यानंतर श्री प्रफुल्ल तावरे आमचे क्रीडाई महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत बारामतीचे, ते असतील. आणि आमचे उपाध्यक्ष क्रीडाई महाराष्ट्राचे विद्यानंद बेडेकर साहेब हे देखील तिथे उपस्थित असतील. तर 30 तारखेला हा आमचा सकाळी उद्घाटनाचा कार्यक्रम झाल्यानंतर प्रदर्शन चालू राहील. 31 तारखेला आपण एक टेक्निकल सेमिनार घेतलेला आहे दुपारी 4:30 वाजता. इनोव्हेशन सोल्युशन फॉर मॉडर्न डे कॉम्प्लेक्स स्ट्रक्चर्स यावर प्रोफेसर MG गाडगी, BE सिव्हिल MTech मुंबई यांचा तो टेक्निकल सेमिनार असेल. तर जवळपास सगळे कॉलेजेसचे विद्यार्थी यांच्यासाठी किंवा टेक्निकली जे आपल्या फील्डशी रिलेटेड बांधकाम व्यवसायाशी रिलेटेड माणसं आहेत त्यांच्यासाठी तो एक महत्वाचा हे ठरणार आहे. त्यावेळेला इंजिनियर तुषार बुड, अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग कोल्हापूर, तसेच इंजिनियर प्रशांत हडकर, चेअरमन असोसिएशन ऑफ इंडियन सोसायटी स्ट्रक्चरल इंजिनियर्सचे ते अध्यक्ष आहेत. इंजिनियर रमेश मस्कर शहर अभियंता आहेत कोल्हापूर महानगरपालिकेचे.
हे त्यावेळेला उपस्थित असतील. त्यानंतर रविवारी दिनांक 1 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 4 वाजता माननीय अच्युत गोडबोले सर, केमिकल इंजिनियर आहेत ते, त्यांचे AI आणि चेंजिंग वर्ल्ड या विषयावर टेक्निकल सेमिनार असणार आहे. ते एक सुप्रसिद्ध वक्ते म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांचे मनात वगैरे असे 2 पुस्तकं पण खूप प्रसिद्ध चांगल्या रीतीने हे झालेले आहेत. ते संवाद साधणार आहेत. आणि 2 फेब्रुवारी त्याबरोबरच त्या दिवशी सिने अभिनेत्री प्रार्थना बेहरे या देखील आमच्या दालनच्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून काम करतायत. त्यांची उपस्थिती त्या दिवशी असेल. 2 तारखेला संध्याकाळी 6 वाजता आमचे कोल्हापूरचे जिल्हाधिकारी साहेब माननीय श्री अमोल येडगे साहेब यांच्या शुभ हस्ते, तसेच कोल्हापूर महानगरपालिकेच्या प्रशासक माननीय के मंजुलक्ष्मी मॅडम आणि जिल्हा परिषदेचे कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन सर आणि कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता यांच्या उपस्थितीत हा सांगता समारंभ होणार आहे. असा 4 दिवसांचा आपला हा भरीव कार्यक्रम असणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, कोल्हापूर ही आता फास्ट ग्रोविंग सिटी आहे. तर सर्किट बेंचचा जर आपण विचार केला तर 5 जिल्ह्यांचे बरेच न्याय व्यवस्थेशी निगडीत जे काही प्रश्न असतील ते आता कोल्हापूरच्या ठिकाणी आपले सुटणार आहेत, म्हणजे आहेत, चालू झालेले आहेत सुटायला. मुंबईला आधी जे आपल्याला हायकोर्टला जावं लागत होतं त्याऐवजी आता बेंच इथं आल्यामुळं त्याचा फायदा आपल्या सर्व पक्षकारांना होत आहे. तर माझे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जे कोण वकील बांधव असतील त्यांना देखील माझी विनंती आहे की त्यांनी या प्रदर्शनाचा लाभ घेऊन काही त्यांना तिथं संधी काय हे करायची असेल तर ते घेऊ शकतात. तसेच रत्नागिरी हायवे आता होऊ घातलेला आहे, म्हणजे पूर्ण झालेला आहे कोल्हापूरपर्यंत. बास्केट ब्रिज, त्यानंतर म्हणजे आमचं ह्याचं IT पार्क, या बऱ्याच गोष्टी कोल्हापुरात आता इमर्जिंग होत आहेत. तर त्या अनुषंगानं कोल्हापूरची डेव्हलपमेंट अतिशय चांगली आहे. तर माझं असं आव्हान राहील इथल्या नागरिकांना आपल्या मार्फत की त्यांनी ह्या आमच्या बांधकाम व्यवसाय प्रदर्शनाचा त्यात लाभ घ्यावा, की जेणेकरून त्यांना कोल्हापूरची बदलतेली स्कायलाईन तिथं बघायला मिळेल. किती प्रोजेक्ट चालू आहेत, कशा पद्धतीनं चालू आहेत, प्रत्येकाच्या अमेनिटीज काय आहेत, रेट काय आहेत, या सगळ्या गोष्टींचं त्यांना तिथं हे मिळून जाईल. दुसरं, आम्ही एक तिथं संधीही ठेवली आहे की जे कोण तिथं ऑन द स्पॉट बुकिंग करतील त्यांच्यासाठी लकी ड्रॉ काढण्याचा आम्ही हे केलेलं आहे. आणि त्या लकी ड्रॉ मधून चांगल्या रीतीचे बक्षिसं देखील आहेत. दुसरं, बँक्स देखील तिथं उपस्थित असणार आहेत. एक 15 बँक फायनान्स तिथं उपस्थित आहेत की जे तुम्हाला ऑन द स्पॉट लोन किती मिळते, किती मिळू शकते, हप्ता किती असेल आणि काय, आणि सगळे प्रोजेक्ट त्यांना ॲफिलिएटेड असतील शक्यतो. त्यामुळं तुमचे डॉक्युमेंट स्क्रुटिनी झाले की तुम्हाला लोनला देखील त्यांची सहाय्यता खूप चांगल्या रीतीने होऊ शकते. इथल्या ग्राहकांसाठी इन्व्हेस्टमेंट अपॉर्च्युनिटीज म्हणून खूप चांगल्या रीतीने त्याचा फायदा होऊ शकतोय. कारण दिवसागणिक रेट हा वाढत चाललेला आहे. जसं आता आपण बघतोय चांदी आणि सोने हे खूप फास्ट ग्रो होते, पण शाश्वती त्याची किती राहील किंवा कधी परत बॅक बाउन्स हे सांगता येते. पण आतापर्यंत रिअल इस्टेटचा हा इतिहास आहे सगळीकडचा की कधीही रेट उलटे निगेटिव्ह आलेले नाही आहेत. आणि दुसरी गोष्ट काय आहे की त्यातून तुम्हाला इन्कम जनरेट होते भाड्याच्या स्वरूपात किंवा काय. दुसरी गोष्ट, तुम्हाला त्याचं म्हणजे सोनं चांदी तुम्हाला थोडंसं लॉकरला ठेवणे किंवा ह्या गोष्टी कराव्या लागू शकतात. ही प्रॉपर्टी तुमची डोळ्यादेखत तशीच राहणार आहे, त्यामुळे तुम्हाला त्याचं संरक्षण करण्याची वेगळी काय गरज लागणार नाही आहे. आणि रिअल इस्टेटमधली इन्व्हेस्टमेंट ही खूप चांगल्या रीतीनं कोल्हापुरात त्याचे परतावे आतापर्यंत मिळालेले आहेत. तर त्यामुळे तो सिंधुदुर्ग मधल्या सगळ्या ग्राहकांना त्याचा. आणि दुसरं काय, आमचा अंबाबाई कोल्हापूर तीर्थक्षेत्र विकास आराखडा देखील येऊ घातलेला आहे, ज्योतिबा विकास आराखडा. त्यामुळे आमचं आध्यात्मिक दृष्ट्या देखील कोल्हापूरचं एक महत्व खूप चांगलं आहे. त्यानंतर कोकणाशी कनेक्टिव्हिटी असेल, तसंच पुणे मुंबई या मेट्रो सिटीशी कनेक्टिव्हिटी असेल, बेंगलोर यांच्याशी देखील जी कनेक्टिव्हिटी कोल्हापूरची आहे, या सगळ्या कनेक्टिव्हिटीचा विचार केला तर नक्कीच कोल्हापूरमध्ये केलेली इन्व्हेस्टमेंट ही चांगली ठरणार आहे. दुसरं, एज्युकेशनल हब. तुम्ही आता कोल्हापूरमध्ये कॉलेजेस किंवा हे सगळं जर बघितलं तर ते देखील मेडिकल कॉलेज असतील, इंजिनिअरिंग कॉलेज असतील,
तर त्यांची संख्या देखील भरपूर आहे. आणि आमचे बरेच कणकवलीतले मित्र देखील कोल्हापुरात KITला DY पाटीलला आमच्या बरोबर तिथे शिकायला होते. तर बऱ्याच जणांचे ऑलरेडी आहेत देखील फ्लॅट, आणि अजून त्यात इन्व्हेस्टमेंट केली तर ती त्यांची सुरक्षित चांगली इन्व्हेस्टमेंट होणार आहे. उबाटा गटाकडे सक्षम उमेदवारांची कमतरता असल्याचं निलेश राणेंनी सांगितलं. तसंच जबरदस्ती उमेदवारी देण्यात आल्याचाही आरोप त्यांनी केला आहे. उबाटा ह्या पक्षाकडे कोणी उमेदवार तसे ताकदीचे सापडले नाहीत. धरून पकडून उमेदवारी द्यायची, कळल्यानंतर की आपल्याला कशासाठी उमेदवारी इकडे दिली त्यांनाही माहीत नाही. अशा परिस्थितीमध्ये ते फॉर्म मागे घ्यायच्या प्रक्रियेत गेले. आणि त्यांना माहिती आहे विकास कोण करू शकतो, डेव्हलपमेंट कोण करू शकतो, पैसा कोण आणू शकतो पंचकृषीत, जिल्हा परिषदेमध्ये. आणि म्हणून ते आपल्याकडे वळतात. कुठेही आम्ही कोणाला जबरदस्तीने किंवा कोणाला फोन करून की आमच्याकडे या असं एकही उदाहरण तुम्हाला भेटणार नाही. स्वतः स्वखुशीने जर कोण येत असेल तर त्यांना आम्ही थांबवणार कसं. आणि मुळातच ते उबाटाचे नाहीत. तुम्हाला गैरसमज ते करून देत आहेत की उबाटाने फॉर्म भरला आहे, खरं त्यांना धरून पकडून भरलं गेलं आहे. आता ते अजून 48 तास आहेत. उद्याचा दिवस कदाचित सुट्टी आहे. शेवटच्या दिवशी आपल्याला कळेल की अजून भरपूर लोक आहेत उबाटाने त्यांना काहीतरी सांगून तिकडे फॉर्म भरायला लावलेत. त्यांच्याकडे कार्यकर्ते राहिले नाहीत, त्यांच्याकडे आता उमेदवार राहिलेले नाहीत. अशी अवस्था झाली त्यांची. अजूनही कोकीसरीची जागा बिनविरोध होण्याची शक्यता आहे. मी तुम्हाला म्हटलं बघा, स्वखुशीने जे येतील ते येतील. आम्ही महायुतीमध्ये ही निवडणूक लढवतोय. त्या विश्वासावर हे कार्यकर्ते असतील, उमेदवार असतील, विरोधी गटातले, मी तुम्हाला मुळात सांगतो ते उबाटाचे पण नाहीत. त्यांना धरून पकडून तिकडे उमेदवारी दिलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये ते बाहेर पडणारच त्यांना अडचणीत टाकल्यानंतर. लक्षात आलं. म्हणून हा आकडा कितीवर जाईल हे काय आज सांगता येणार नाही. तुमच्या नेतृत्वाखाली आज महत्त्वपूर्ण महायुतीची बैठक झाली. सकाळी पालकमंत्री स्वतः होते नितेश राणे, आणि त्यांनी या बैठकीची सुरुवात करून दिली. मी होतो, सन्माननीय प्रभाकर सावंत साहेब होते, आणि काही सामंत साहेब होते, दत्ता सामंत साहेब. आम्ही सगळे मिळून ह्या निर्णयावर आलो आहे की आपण ह्या सगळ्या जागा पैकीच्या पैकी जिंकू शकतो. आणि एक चांगलं विकासाचं मॉडेल जिल्हा परिषदच्या माध्यमातून आपण जनतेला देऊ शकतो. त्या उद्देशाने आम्ही हे सगळे एकत्र, आणि हे एकच कुटुंब आहे. आम्ही काय वेगवेगळं कधीच एकमेकांना समजलं नाही. आणि चांगल्या वातावरणामध्ये ह्या सगळ्या बैठका पार पडल्या. साहेब, काही ठिकाणी कुरबुर दिसत होते, मात्र काल राणे साहेबांची बैठक झाल्यानंतर थोड्याशा कुरबुरी बंद झाल्या. आता काय वाटतं? आता नाही, तसं काय नाही. आता काही शिल्लक राहिलेलं नाही. काही कोणाचे गैरसमज असतील तेही दूर झालेले आहेत. आता तसं काही नाही. साहेब, एकाच एक लढती पाहायला मिळतील का? अजून 4 दिवस शिल्लक आहेत. जे काही नाराज आहेत त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न करणार आहात का? ते सगळं प्रोसिजर चालूच आहे, ते होणार सगळं. आमच्यामध्ये असं कुठेही उणीव राहील एकमेकांच्या विरोधात असं काही होणार नाही. साहेब, तब्बल 97 पासून राणेसाहेबांच्या ताब्यात जिल्हा परिषद आहेत. काय अजेंडा आणि व्हिजन घेऊन पुन्हा मैदानात उतरलात तुम्ही? बघा, मागचे 27 वर्ष जिल्हा परिषद, म्हणजे आता भरपूर वर्ष, 7-8 वर्ष निवडणुकाच झाल्या नाहीत, पण 27 वर्ष पारदर्शक कारभार देण्याचं काम राणेसाहेबांच्या नेतृत्वात झालं. एकही भ्रष्टाचाराचा आरोप मागच्या 27 वर्षामध्ये ह्या जिल्हा परिषदवर कोण ठेवू शकलं नाही. तसाच पारदर्शक कारभार. आणि आता पालकमंत्री, खासदार, सत्तेमधले सगळे आमदार हे आता जिल्हा परिषद, आणि जिल्हा परिषदला कुठे पैसे कमी पडता कामा नाही. अनेक ग्रामीण भागातले हेड आहेत जे अनेक वर्ष आम्ही जे काही बघत होतो की ते वंचित राहिले होते ह्या मागच्या 7-8 वर्षामध्ये, ते बॅकलॉग भरून काढायचं काम आम्ही, कारण का प्रशासन असल्यामुळे 7-8 वर्ष एक काही प्रमाणामध्ये बॅकलॉग तयार झाला आहे, तो आम्हाला तिथून काढायचा आहे. आणि नवीन योजना, अनेक योजना जिल्हा परिषद माध्यमातून आम्ही देऊ शकतो. ही एक महत्त्वाची बॉडी आहे जिल्ह्यातली. आणि माझा असं समज आहे की सर्वात महत्त्वाची बॉडी कुठली जर जिल्हा असेल तर ती जिल्हा परिषद आहे. आणि अशा जिल्हा परिषदची ही निवडणूक असल्यामुळे आम्ही जाणीवपूर्वक या गोष्टीला लक्ष देऊन आहोत की आपल्याला उद्या जिल्ह्यामध्ये जे काय आपल्याला विकासाचं मॉडेल तयार करायचं आहे ते सगळ्या, कुठेही हेडखाली पैसे कमी पडता कामा नाही. पारदर्शक कारभार झाला पाहिजे. आणि नाविन्यपूर्ण काहीतरी योजना, नाविन्यपूर्ण काहीतरी स्कीम जिल्हा परिषदमधून बाहेर पडाव्यात. कारण का आपल्याला आठवत असेल
तेव्हा जो कृषी मेळावा वगैरे व्हायचा तो सन्मान्य राणेसाहेबांनी तेव्हा जिल्हा परिषदच्या माध्यमातून सुरू केला होता. अनेक कृषी क्षेत्रातले असतील, आरोग्य, अनेक हेडखाली आपण त्याच्यामध्ये पैसा आणू शकतो, स्कीम राबवू शकतो. आमचा प्रयत्न तोच असेल की मॅक्सिमम पैसा हा आमच्या सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेकडे वळावा. जो आमचा टर्नओव्हर आहे जिल्हा परिषदचा तो किमान आम्ही 25% वाढवावा, कारण का तो शक्य आहे. एवढ्या वर्षाच्या गॅपनंतर तो 25% कसा वाढेल ह्याच्यावर आमचं खास लक्ष राहील. साहेब, मुंबईसह 25-26 ठिकाणी महायुतीचे महापौर बसत आहेत आणि डोंबिवलीमध्ये राजसाहेबांनी तुम्हाला पाठिंबा दिला आहे. ते आता त्या वेळेला ज्या स्थानिक पातळीवरचे जे नेते आहेत, स्थानिक नेते जे आहेत ते निर्णय घेत असतात. मी काय त्यांच्या पक्षाबद्दल बोलू शकत नाही, मी काय कल्याण डोंबिवलीबद्दल बोलू शकत नाही. पण आमचे नेते आहेत, त्यांनी जो डिसिजन घेतला आहे तो योग्यच घेतला असेल. शिवसेना भाजप युतीचे उमेदवार म्हणून मला त्या मतदारसंघामध्ये उमेदवारी मिळालेली आहे. आणि मला निश्चित खात्री आहे की त्या मतदारसंघामध्ये विजय हा माझा निश्चित आहे. कालच आमची शिवसेना भाजप युतीची मीटिंग रात्री नेरूळमध्ये झालेली होती. त्या मीटिंगमध्ये त्या मतदारसंघाचे माजी अध्यक्ष सन्माननीय रणजित देसाई, चारुदत्त देसाई, इतर सर्व कार्यकर्ते बीजेपीचे हे सर्व उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमध्ये असं ठरलं की काही जरी झालं तरी महायुतीची जे उमेदवार आहेत, तिन्ही उमेदवार दोन्ही पंचायत समिती आणि जिल्हा परिषद हे निवडून आणण्याचं कालच्या मीटिंगमध्ये ठरलेलं आहे. कारण या मतदारसंघामध्ये 7 सालामध्ये ते 7 ते 12 पर्यंत मी नेतृत्व केलेलं होतं. याच मतदारसंघाने मला जिल्हा परिषदचं अध्यक्षपद मिळवून दिलेलं होतं आणि मिळालं म्हणून अनेक विकास कामं माननीय आमचे विद्यमान खासदार माजी केंद्रीय मंत्री राणेसाहेब यांच्या माध्यमातून, त्यावेळी पालकमंत्री राणेसाहेब होते, कोट्यवधीचा निधी या मतदारसंघात मी आणलेला होता. रस्ता, लाईट, वीज, पाणी, गल्लोगल्ली आपल्या डांबरीकरणाने त्यावर विकास कामं झालेली होती. जिल्हा परिषदच्या ज्या योजना होत्या, मग महिला बालकल्याण असो, आरोग्य असो, कृषी असो किंवा आपल्या कृषी असो, महिला बालकल्याण असो, समाज कल्याणचं अनेक योजना त्या मतदारसंघामध्ये मी राबवलेलं होतं. वैयक्तिक लाभार्थी म्हणजे वैयक्तिक जे लाभ असतात, मग ते पाण्याचा पंप असो, सर्वसामान्य लोकांना घरदुरुस्ती असो, असंख्य कामं त्यावेळी मी त्या मतदारसंघामध्ये केलेली होती. ज्यावेळी चंदनमध्ये पूर यायचे त्यावेळी आजही म्हणजे कधी पूर आल्यानंतर त्या लोकांना पुरातून बाहेर काढून एका शाळेमध्ये ठेवून ज्यावेळी धान्य लागायचं किंवा ताडपत्र लागायचे ते स्वतः आम्ही त्या माझ्या माध्यमातून मी तिथे आणि पक्षाच्या माध्यमातून मी तिथे दिलेलं होतं. मग सरमळ असो किंवा चंदवड असो, त्यामुळे अनेक लोकांचे माझे आजही संबंध तिथे आहेत. ज्यावेळी आरोग्याच्या दृष्टीने सहकार्य लागेल त्यावेळी मदत मी त्या लोकांना केले. कवठी असो, चंदवड असो, वालावल असो, सरमळ असो, नेरूळ असो, अनेकांचा वैयक्तिक लाभ जिल्हा परिषद दिला आणि वैयक्तिक पण मदत प्रत्येकाला आम्ही केलेली आहे. समोर उभे आहेत ऑपोजिशन. सकाळीच त्यांनी सांगितलं की गुरुच्या वाटा शिष्याला चांगल्या माहिती असतात आणि त्यामुळे स्थानिक उमेदवार असल्यामुळे आपला विजय निश्चित आहे. लोकांनी आपल्यालाच पाठिंबा दिलेला आहे. काय सांगाल? मुळात स्थानिक उमेदवार, मी पण स्थानिकच आहे, माझं घर आहे तिथे, मी घरपट्टी भरतो नेरूळच्या ग्रामपंचायत. तुम्ही आजही जाऊन बघा, चांगल्या प्रकारे कर मी देतो, म्हणजे मी स्थानिकच आहे. दुसरं आपल्याला हे सांगू इच्छितो की बरेचसे लोक नेरूळ मधले असो किंवा इतर मतदारसंघातले सगळ्यांच्याकडे कुडाळ आहेत. आता विद्यमान जे आता ते उभे राहिले आहेत ते स्थानिक म्हणतात ते राहत आहेत कुडाळमध्ये. मग मला तुम्ही सांगा की बाहेरचे उमेदवार कसे आम्ही होऊ शकतो? बाहेरचा उमेदवार असेल तर जर समजा कर्नाटक केरळमधून जर आणला असता तो बाहेरचा उमेदवार, हे काय बाहेरचे उमेदवार नाही, आम्ही पण स्थानिकच आहोत. ज्यावेळी अडचणी येतात त्या अडचणी सोडवण्यासाठी आम्ही संपूर्ण कुडाळ तालुक्यामध्ये आजही आपल्याला सांगू इच्छितो, कुडाळमध्ये 9 मतदारसंघात आहेत. 9 मतदारसंघात संजय पडत्यांचे संबंध आहेत, कार्यकर्ते आजही मजा आहेत आणि बऱ्याच कार्यकर्त्यांना मी मोठं केलेलं आहे. आजही जे सांगतायत गुरु आणि शिष्य त्याला विचारलं तुम्ही कुठे होता आणि आता कुठे गेलात आणि कोणामुळे गेला, एवढंच सांगतं. बाकी काही मला बोलायचं नाहीये. विजय माझा निश्चित आहे. नमस्कार. आत्ताच्या क्षणाला सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांतील सगळ्यात मोठी बातमी आपल्या समोर आलेली आहे. ब्रेकिंग न्यूज आहे. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदच्या 50 जागांसाठी झेडपीसाठी निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि 100 पंचायत समितीच्या जागांसाठी निवडणुका होत आहेत. आणि या निवडणुका होत असताना 5 फेब्रुवारीला प्रत्यक्ष या निवडणुकांचं मतदान होणार आहेत. मात्र त्यापूर्वीच भाजपने सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या या निवडणुकांमध्ये मोठा करिश्मा केल्याचं या ठिकाणी आपल्या समोर येतंय. नितेश
नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली ज्या संपूर्ण या निवडणुका जिल्हा परिषदच्या ज्या निवडणुका आहेत ते खासदार नारायण राणे यांच्या नेतृत्वाखाली होत असताना नितेश राणेंच्या मार्गदर्शनाखाली भाजपने करिश्मा घडवून आणलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदच्या भाजपच्या निवडणुकीत तब्बल 2 जागा ज्या आहेत त्या बिनविरोध या ठिकाणी निवडून आलेल्या आहेत. याच्यामध्ये बांद्यातून जे प्रमोद कामत आहेत ते या ठिकाणी बिनविरोध निवडून आलेले आहेत. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली विधानसभा मतदारसंघातून सुद्धा खारेपाटण मधून इसवालकर ह्या मॅडम सुद्धा बिनविरोध विजयी झालेल्या आहेत. या 2 जागाच्या आहेत जागा ज्या आहेत त्या भाजपने बिनविरोध या ठिकाणी निवडून आणलेल्या आहेत. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्हा परिषदची निवडणूक कशा पद्धतीने होणार आहे, या ठिकाणी भाजप कशा पद्धतीने मुसंडी मारण्याच्या तयारीत आहेत. आणि ज्या दिवशी नारायण राणे यांनी या सगळ्या निवडणुकीची सूत्र हातात घेतली त्या दिवशी चित्र स्पष्ट झालेलं होतं. नितेश राणेंनी सुद्धा जो करिश्मा सुरुवातीपासून या निवडणुकीत घडून आणलेला होता त्याचा आज कुठेतरी खऱ्या अर्थाने शुभारंभ झाल्याचे आपल्याला पाहायला मिळते. कारण निवडणुका व्हायच्या आहेत. 5 फेब्रुवारीला प्रत्यक्ष मतदान होणार आहेत आणि आता ज्या पद्धतीने या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका बऱ्याच कालावधीनंतर जवळपास 8 वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर या निवडणुका होऊ घातल्यात आणि मोठ्या प्रमाणात महायुती झाल्यानंतर अपक्षांनी सुद्धा या निवडणुकीच्या रणसंग्रामात उडी घेतलेली होती. अशा पद्धतीमध्ये महायुती कशा पद्धतीने या सगळ्या अपक्षांचं बंड थोपवणार, थंड या बंड ज्यांनी पुकारले होते त्यांना थंड कशा पद्धतीने करणार, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर शोधत असताना आज या ठिकाणी जे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भाजपने करिश्मा घडून आणलेला आहे. बांद्यातून जे प्रमोद कामत माजी जिल्हा परिषदचे शिक्षण व आरोग्य सभापती ज्यांनी पद भूषवलेलं होतं ते पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात भाजपकडनं उतरलेले होते आणि आज त्या ठिकाणी त्यांच्या समोरच्या प्रतिस्पर्धी उमेदवारांनी या ठिकाणी निवडणुकीतून माघार घेतल्याने ते बिनविरोध झालेले आहेत. तर कणकवलीमध्ये सुद्धा खारेपाटण या मतदारसंघातून इसवालकर ज्या उमेदवार होत्या त्यांच्या समोर उबाटाच्या ज्या उमेदवार होत्या त्यांनी सुद्धा आपला उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानंतर त्यांची सुद्धा जी तिथली निवडणूक आहे ती शीड आहे ती बिनविरोध झालेली आहे. त्यामुळे भाजपने प्रत्यक्ष मतदानापूर्वीच या ठिकाणी 50 पैकी 2 उमेदवार जे आहेत ते बिनविरोध निवडून आणलेले आहेत आणि या ठिकाणी दमदार सुरुवात केलेली आहे. यापूर्वी सुद्धा कणकवली विधानसभा मतदारसंघात नितेश राणेंच्या पंचायत समितीत सुद्धा 3 जागा बिनविरोध झालेल्या आहेत. त्यामुळे या सगळीच जो त्यांचा विजयाचा मेरू आहे तो या ठिकाणी उधळलेला पाहायला मिळतो. खरं तर मोठ्या प्रमाणात बंडखोरी झाल्यानंतर महायुती झाल्यानंतर अनेक जे त्या ठिकाणी उमेदवार रिंगणात उतरले होते त्यामुळे नेत्यांची डोकेदुखी वाढेल. भाजपला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आणि शिंदे शिवसेनेला महायुतीच्या दोन्ही घटकांना त्यांच्या उमेदवारांना थांबवण्यासाठी अशा प्रकारचं मोठं या ठिकाणी प्लॅनिंग करावं लागणार. अशा सगळ्या गोष्टी बोलल्या जात असताना जी नारायण राणे यांची मुत्सद्दीपणा आहे, नितेश राणे यांचा ज्या पद्धतीने या सगळ्या निवडणुकीत विधानसभेच्या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात यश मिळवल्यानंतर जी मोर्चे बांधणी केली होती त्याचं या ठिकाणी चाणाक्षगिरी या ठिकाणी दिसून येते. उबाटा महाविकास आघाडी खरं तर या निवडणुकीला ज्या पद्धतीने सामोरे जायला पाहिजे होती ताकदीने ती कुठेतरी मागे पडल्याची दिसते आणि त्याचाच फायदा नेमका भाजपाने उठवलेला आणि भाजपने निवडणुकीपूर्वीच 2 उमेदवार जे आहेत ते बिनविरोध जिल्हा परिषदचे निवडून आणलेले आहेत. पंचायत समितीमध्ये सुद्धा हा जो त्यांचा विजयाचा मेरू आहे तो या ठिकाणी दौडताना दिसतोय. अजूनही 3 दिवस बाकी 27 जानेवारी पर्यंत जो निवडणुकीतील उमेदवारी दाखल केलेली आहे त्या उमेदवारांना आपला निवडणुकीतून माघार घेण्याचा दिवस जो आहे तो 27 जानेवारी आहे. त्यामुळे अजून 3 दिवस शिल्लक आहेत. या 3 दिवसात भाजप काय काय करिश्मा करतो, नारायण राणे यांचं कशा पद्धतीने निवडणुकीतील जे दूरदृष्टी आणि सुरुवातीपासून जो मुत्सद्दीपणा आहे, इतका अनुभव आहे, या सगळ्या पद्धतीने कशा पद्धतीने ते ज्यांनी भाजपमधूनच काही लोकांनी महायुतीच्या काही लोकांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली आहेत त्यांना थांबवून विरोधी जे महाविकास आघाडीतील उमेदवार आहेत त्यांची मनधरणी करून या त्यांना कशा पद्धतीने राजकारणातील मुत्सद्देगिरी करून या ठिकाणी थांबवलं जाते आणि अधिक जागा ज्या आहेत त्या बिनविरोध निवडून आणल्या जातात. हे सगळं पाहणं महत्वाचं ठरणार आहे. अजून 3 दिवस शिल्लक आहेत. आज या ठिकाणी भाजपाने 2 उमेदवार या ठिकाणी बिनविरोध निवडून आणून आपला इरादा आहे तो स्पष्ट केलेला आहे. काही झालं तरी महायुती फार मोठ्या फरकाने या ठिकाणी विरोधकांचा सुपडा साफ करत सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेवर भाजपचा जे कमळ आहे ते फुलविण्याच्या तयारीत असल्याचं या ठिकाणी स्पष्ट केलंय. मात्र निवडणूक अजूनही बाकी आहे. फक्त 2 उमेदवार 50 पैकी या ठिकाणी भाजपने बिनविरोध निवडून आणलेले आहेत. अजून 48 उमेदवार जे आहेत ते त्यांच्यासाठी निवडणुका होणार आहेत. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा.
उभाटा गटाकडे सक्षम उमेदवारांची कमतरता, निलेश राणे यांचा टोला. कणकवली विधानसभा मतदारसंघात पालकमंत्री नितेश राणेंचा उभाटाला धक्का आणि भाजपचे रुपेश पावसकर यांची बंडखोरी कायम. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.